यायच्या आधी खूप कन्फ्युजन होतं, पण कन्फ्युजनहून कन्क्ल्युजनकडे नक्कीच जाऊ शकेल. सेम माझ्या मुलांचं वय तुमच्या मुलांच्या वया इतकंच, आणि माझ्याकडून पण नक्कीच असा भेदभाव झाला. मोठी मुलगी माझी 11 वर्षांची आणि लहान 5 वर्षांची. आणि प्रत्येक आईचं म्हणजे इथे बसणाऱ्या 80% फिमेल्समध्ये असं होत असेल की लहान मुलांकडे थोडा जास्त कल असतो, मोठ्याकडे इच्छा नसताना दुर्लक्ष होतं. आणि मोठ्या मुलीचं साहजिक म्हणणं होतं की तुझं लहानीवरच जास्त प्रेम आहे. इथे आल्यावर त्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या. मी सरांविषयी काही बोलणं म्हणजे खूपच एवढ्या कमी वेळात काही सांगू नाही शकणार, पण एक नक्की सांगेल, पॅरेंट्स आणि चाइल्ड यांचं बॉन्डिंग सरांनी खूप क्लिअर केलं. सरांनी जेव्हा पॅरेंट्स बच्चूंबद्दल रिअलाईज करायला लावलं तेव्हा म्हणजे मी स्वतःला नोटीस केलं, मोठ्या मुलीबद्दल जे काय माझ्या थोडंसं चुका होत होत्या त्या रिअलाईज होऊन मला खूप असं जाणवलं की आपण चुकीचं वागलो. आणि 100% बॉन्डिंग चांगलं ठेवून चांगलं पालकत्व करण्याचा प्रयत्न करेल, एवढंच सांगेल सर. पण अजून एक सांगेल, नॉर्मली पॅरेंट्समध्ये कसं असतं की एक बॉन्डिंगची आणि प्रत्येक वेळा पुशअपची गरज असते. तर सरांना रिक्वेस्ट करेल की जेव्हा जेव्हा सेशन असतील तेव्हा त्यांनी स्कूलला आवर्जून कळवावं, म्हणजे पॅरेंट्सपर्यंत ती इन्फॉर्मेशन जाईल. थँक्यू सर, थँक्यू.